उज्ज्वला पी मांजरेकर चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. आज आपण वांग्याचे काप, ते देखील अगदी सुरमई फ्रायसारखे दिसणारे कसे करायचे ते पाहणार आहोत. पाहताच तोंडाला पाणी सुटेल असे हे बैंगन फ्राय. तुम्हाला जर आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर सुरू करूया.
हाय, चला तर आपण एन्जॉय करूया वांग्याची झणझणीत कापे किंवा बैंगन फ्राय. वांग्याची ही झणझणीत कापे किंवा बैंगन फ्राय तुम्ही नुसती देखील चहाबरोबर एन्जॉय करू शकता किंवा साईड डिश म्हणून डाळ भात चपाती भाकरी पावाबरोबर देखील खाऊ शकता. बघितल्याबरोबर तोंडाला पाणी सुटेल अशी ही वांग्याची झणझणीत चविष्ट कापे तुम्ही नक्की तुमच्या घरी करून पहा आणि तुमच्या फॅमिली मेंबर्सना इम्प्रेस करा. फ्रेंड्सबरोबर शेअर करा. आवडले तर कमेंट लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. सी यू सून विथ द नेक्स्ट युनिक रेसिपी. टिल देन बाय.